दिनांक 20 डिसेंबर 2021 गणित दिन कार्यक्रम कर इयत्ता 8वी ब विद्यार्थिनी परिपाठ सादर करत आहोत। गणित गाणी घड्याळीत वाजला 1 घड्याळीत वाजला 1 आईने केला केक केक खाण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 2 आईने झाला फोन फोनवर बोलण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 3 ताईची हरवली ती शोधण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 4 आईने दिला मार खाण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 5 ताईने केला नाच पाहण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 6 आईने केला चहा पिण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 7 आईने केला भात खाण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 8 दादाने फोडला मार करण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 9 नाहूला शोधण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 10 बाबा आले पहा बाबाला पाहण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 11 मी मारल्या चक्रा मारण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला। घड्याळात वाजले 12 आवाज पडल्या धारा खाण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला।